बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. राष्ट्रीय युवा दिन तसेच स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ जयंती निमित्तानं देवगड येथील श्री सहकेळकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग तसेच सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग शाखा देवगड यांच्या सहकार्यानं आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणावर रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. माझं नाव कलिका दीपक कुरुल. मी एस केळकर कॉलेज देवगड या कॉलेजची विद्यार्थिनी आहे. आज आमच्या इकडे रक्तदान शिबिर हा कार्यक्रम राबवला गेला. मी पण रक्तदान केलं. रक्तदान शिबिर हे प्रत्येक कॉलेजमध्ये राबवलं पाहिजे. हे एक चांगलं आहे. आपल्यामुळे कोणाला तरी आपलं रक्ताचा वापर होऊ शकतो. रक्तदान शिबिरामार्फत ज्या लोकांना रक्ताची गरज आहे त्यांना रक्तदान पुरवठा केला जातो. हे एक चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. प्रत्येक जणांनी त्यात सहभाग घेणे आवश्यक आहे. नमस्कार. आज राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती तसेच राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये NSS विभागातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्हाला मोलाचं सहकार्य सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान यांचं लाभलं. या आयोजनात त्यांचा मोठा सहभाग आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं प्रतिष्ठित वैद्यकीय महाविद्यालय SSPM महाविद्यालय यांचा संपूर्ण कर्मचारी वर्ग, वैद्यक तज्ज्ञ या रक्तदान शिबिरासाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. रक्तदान शिबिरामध्ये आमचे विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक तसेच राष्ट्रीय छात्र सेनेचे कॅडेट्स त्याचबरोबर देवगड परिसरातील ग्रामस्थ, इतर मान्यवर यांनी देखील उत्स्फूर्तपणे योगदान दिलेले आहे. आणि रक्तदान ही अतिशय मोलाची गोष्ट आहे, कारण रक्तदान म्हणजे जीवदान आहे. आपण रक्तदान करून एका व्यक्तीचा जीव वाचवतो, एका कुटुंबाचा आनंद पुन्हा निर्माण करतो. कारण रक्त ही अशी गोष्ट आहे की जी फॅक्टरीत किंवा कुठेही तयार करता येत नाही. व्यक्तीच व्यक्तीला, माणूसच माणसाला नेऊ शकतो. तर त्या दृष्टीनं या मानवतेच्या कार्यात आमच्या महाविद्यालयाचं तसेच सिंधू रक्त प्रतिष्ठान, SSPM महाविद्यालय यांच्या वतीनं थोडंसं योगदान पडलं. आमच्या वतीनं आम्हाला जमेल तेवढं योगदान आम्ही दिलेलं आहे. आणि यासाठी मी शिक्षण विकास मंडळ जे आमची मातृसंस्था आहे त्याचे पदाधिकारी तसेच आमचे प्राचार्य आणि बाकी प्रशासकीय वर्ग, आमचे प्राध्यापक सहकारी, आमचे स्वयंसेवक, माझे NSS मधले सहकारी, या सर्वांचा मी आभारी आहे. त्यांच्या सहकार्यामुळं, मदतीमुळं हे यशस्वी होऊ शकते. धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम तुमचं तुमच्या चॅनलचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. या ठिकाणी आज जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, हे रक्तदान शिबिर देवगड SS केळकर कॉलेज आणि राष्ट्रीय सेवा योजना आयोजित सिंधू रत्न मित्र प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने SSPM वैद्यकीय महाविद्यालय पडवे ओरस राणेसाहेबांची स्वामी विवेकानंद जयंती, त्यानंतर राजमाता जिजाऊ जयंती आणि राष्ट्रीय युवा दिन या निमित्ताने आजचं हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश या काय सांगण्याची गरज नाही. तरी पण हे जे काय महत्त्वाचे अशा प्रकारचे कॉलेजला जे काय कार्यक्रम आयोजित केले जातात, आज जे काय स्पर्धेचं युग आहे किंवा ताणतणावाचं जे युग आहे किंवा पूर्ण जे बिझी शेड्यूल आहे, त्या याच्यामध्ये जे काही महत्त्वाच्या गरजा आहेत, महत्त्वाच्या सुविधा आहेत, त्याच्यापैकी नंबर 1ची सुविधा आहे आज रक्तदान
म्हटल्यानंतर कित्येक लोकांचे जाणारे प्राण वाचू शकतात, कित्येक लोकांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मदत होते. हे थोडक्यात सांगायचं म्हणजे रक्तदान किंवा हे रक्त एक वरच्या लेवलने काम किंवा त्या लेवलने त्याची आज गरज आहे आणि त्या दृष्टिकोनाने हे संबंधित जे काय मंडळ आहेत आणि आपले देवगड कॉलेज आणि या सगळ्याचा विचार करून याचं गांभीर्य ओळखून गांभीर्य समजून आज काळाची गरज काय ह्या दृष्टिकोनातून दरवर्षी हे याचं नियोजन केलं जातं आणि त्याप्रमाणे दरवर्षी आम्हाला हे डॉक्टर लोक म्हणा किंवा रक्तदाते आहेत म्हणा किंवा आमचे जे आयोजक आहेत कॉलेज किंवा आणि जे काही मंडळ आहेत हे चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत असतात, नियोजन करत असतात आणि तनमन धन कळकळीने तळमळीने झोपून या ठिकाणी काम करत असतात. त्याच्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम करायला आज जे समाजाच्या किंवा जनतेच्या गरजेचे आहेत ते कार्यक्रम अशा प्रकारे करायला आम्हाला एक ताकद येते आणि हातात हात घालून गुन्ह्या करून अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो आणि तो नियोजन चांगल्या प्रकारे करून ते चांगल्या प्रकारे सक्सेस केला जातो. हे ह्या सगळ्यांचं एक काय म्हणतात एक ताकद आहे असं म्हणावं. आत्ता जे रक्तदान शिबिर चालू आहे ते सगळ्यांच्या मेहनतीने आणि जिद्दीने चिकाटीने हा जो कार्यक्रम आयोजित आपण केलेला आहे तर चांगल्या प्रकारे सुंदर अशा पद्धतीत तो मार्गस्थ होतो आहे आणि या ठिकाणी अनेक लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि त्याप्रमाणे अशाच प्रकारे दरवर्षी या शिबिराचं या ठिकाणी संबंधित केळकर कॉलेज एस केळकर कॉलेज म्हणा किंवा संबंधित जी काय मंडळ आहे ते चांगल्या प्रकारे दरवर्षी असं आयोजन करून एक समाजाच्या हिताचं समाजाच्या प्रबोधनात्मक किंवा समाजाच्या आज गरजेचं आहे जी गरज आहे ती गरज भागवण्यासाठी यासाठी आपण कायम कार्यरत राहू हे नक्की. धन्यवाद.